श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनंतवार अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सध्या उन्हाळा आहे आणि खास करून उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम, मटका कुल्फी खात असतो. आज आपण मटका कुल्फीची रेसिपी पाहणार आहोत. मटका कुल्फी बनविण्यासाठी 1 लिटर फुल फॅटवाला दूध घेतलेला आहे. या 1 लिटर दुधाला आटवण्यासाठी ठेवणार आहोत अर्धा लिटर दूध होईपर्यंत. यामध्ये टाकण्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक छोटा मिल्क पावडरचा पॅकेट घेतलेला आहे. 1 लिटर दुधाचा अर्धा लिटर दूध होईपर्यंत आटून घेणार आहोत. थोडंसं दूध मी वेगळं काढून ठेवलेलं आहे. एका वाटीमध्ये मिल्क पावडर काढून घेतलेलं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार दूध टाकून सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. डायरेक्ट आपण दूध पावडर दुधामध्ये टाकलं तर गुठळी होण्याची शक्यता असते, त्यामुळे मिल्क पावडरमध्ये दूध टाकून सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने दूध आणि मिल्क पावडर एकजीव करून घेतलेला. यामध्ये एकही गुठळी राहू नये याची दक्षता घ्यावी. इकडे दूध 1 लिटरचं अर्धा लिटर झालेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. साखरेचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. एक महत्त्वाची टीप म्हणजे दुधाला सतत हलवत राहायचं, ढवळत राहायचं, जेणेकरून खाली दूध लागलं नाही पाहिजे. आणि 1 लिटर दुधाचं अर्धा लिटर दूध झाल्यानंतर मगच यामध्ये मिल्क पावडर आणि दूध मिश्रण मिक्स करून घेतलेलं टाकून घ्यायचं. ही एक महत्त्वाची टीप आहे. दूध आटण्याच्या अगोदरच आपण मिल्क पावडर टाकलं तर खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे दूध 1 लिटरचं अर्धा लिटर झाल्यानंतर मिल्क पावडर टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा थोडा वेळ या मिश्रणाला ढवळत राहायचं आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये अर्धी वाटी खवा सुद्धा दूध आटल्यानंतरच टाकून घेऊ शकता. बरंचसं मिश्रण आटलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य टाकू. अर्धा चमचा वेलची पूड आणि काजू, बदाम, पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते यामध्ये टाकून घ्यावे आणि गॅस बंद करून घ्यावा. सर्व मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देऊया. थोडा वेळ झालेलं आहे. सर्व मिश्रण थंड झालेले. थंड झाल्यानंतर हे मिश्रण तुमच्याकडे कुल्फीचे ट्रे असतील तर त्यामध्ये टाकू शकता. आज आपण मटका कुल्फी बनवणार असल्यामुळे मी इथे चिनी मातीच्या पॉटमध्ये हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. यावरून आपण आवडत असल्यास काही पिस्त्याचे काप टाकून घेणार आहोत किंवा अजून एका ग्लासमध्ये मी बदामचे काप टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता. तुम्हाला जर कुल्फी बनवायची असेल तर ही काडी आत्ता टाकायची नाही, कारण आत्ता टाकल्याबरोबर लगेच पडते, त्यामुळे अर्धा 1 तास सेट होऊ द्यावे आणि मग टाकू शकता. हे पॉट पॅक करण्यासाठी मी इथे फॉईल पेपरचा वापर केलेला आहे. यावर फॉईल पेपर लावून घेतलेला आहे आणि रात्रभर किंवा 8 ते 10 तास सेट होण्यासाठी या मटक्याला फ्रीजरमध्ये ठेवून घेणार आहोत. 1 तासानंतर तुम्ही यामध्ये काडी टाकून घेऊ शकता. रात्रभर या मटका कुल्फीला सेट होण्यासाठी ठेवून घेतलेले आहे आणि मटका कुल्फी खाण्यासाठी तयार आहे. यावरचा फॉईल पेपर काढून घेणार आहोत. तुम्हाला यामध्ये काडी टाकायची असेल तर 1 तास सेट झाल्यानंतर पुन्हा काडी टाकून पुन्हा हे मिश्रण ठेवून घेऊ शकता. मटका कुल्फी काढण्यासाठी थोडंसं पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. त्यामध्ये हे मटका कुल्फीचे 1-2 मिनटं भांडे ठेवून घ्यायचे, म्हणजे सर्व साईडनी कुल्फी सैल होते आणि चाकूच्या साहाय्याने फिरवल्यास झटपट निघते. अशा पद्धतीने 1-2 मिनटं झाल्यानंतर मटका कुल्फी आदर झालेली आहे. चाकूच्या साहाय्याने सुद्धा थोडी सैल करून घेतलेली आहे. याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मटका कुल्फी मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही याला चाकूच्या साहाय्याने कटसुद्धा करून घेऊ शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने खाऊ शकता. गरमी भरपूर असल्यामुळे मटका कुल्फी थोडीशी मेल्टसुद्धा होत आहे. मी इथे चाकूच्या साहाय्याने स्लाइस कट करून घेते. तुम्ही अशाच चमच्याच्या साहाय्याने सुद्धा खाऊ शकता. ही कुल्फी फ्रीजरमधून काढल्याबरोबर लगेच खावी, नाहीतर खूप गरमी असल्यामुळे कुल्फी लगेच मेल्ट व्हायला लागते. चमच्याच्या साहाय्याने मी कुल्फीचा एक भाग थोडासा खाऊन पाहिलेला आहे आणि याची चवसुद्धा अगदी मस्त झालेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये खवा टाकल्यास अजूनच चव छान लागू शकते. मी इथे अजून एक मटका कुल्फी तयार करून घेतलेली आहे. सुरुवातीच्या मटका कुल्फीमध्ये आपण पिस्त्याचे काप टाकून घेतले होते. यामध्ये बदामचे काप टाकून घेतलेले. चमच्याच्या साहाय्याने मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. ही मटका कुल्फीसुद्धा अगदी चविष्ट झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी कधी बनवली नसेल तर नक्कीच बनवून पहा. या व्हिडिओप्रमाणेच मँगो कुल्फीचा व्हिडिओ, आईस्क्रीमचा व्हिडिओ, कशा बनवायचे त्याचा व्हिडिओ, सँडविच, पुरणपोळी, गव्हाची खीर आणि वेगवेगळ्या प्रकारचे नान, बिस्किट, पराठे, तसेच आम्रखंड, बर्गर, आंबीलच्या वड्या, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे आपण उन्हाळ्यामध्ये कैरीपासून वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे बनवतो. मेथांबा, सकुबदा, अद्रकाचं लोणचं, पुन्हा वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या कैरीचं लोणचं, अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे, तसेच गाजराचं लोणचं, वाळकाचं लोणचं, करवंदाची चटणी, करवंदाचं लोणचं, भोकराचं लोणचं, असे बरेच वेगवेगळ्या
प्रकारचे लोणच्याची रेसिपीसुद्धा प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.